हाय, आपल्याला आज बघायचं आहे की हाऊ टू मेक मॅथ्स इझी, म्हणजे मॅथ्स कसं सोपं वाटेल तुमच्यासाठी किंवा मॅथ्स सोपं करण्यासाठी काय करू शकता तुम्ही. तर बेसिक तुम्हाला काय लक्षात ठेवायला पाहिजे त्या काही गोष्टी तुम्हाला सांगते. त्यातलं फर्स्ट आहे टेबल्स. तुम्हाला टेबल्स माहीत पाहिजेत, ठीक आहे. त्यानंतर स्क्वेअर, क्यूब्स तुम्हाला माहीत पाहिजेत, स्क्वेअर अँड क्यूब्स, ठीक आहे. थर्ड आहे रूल्स, फॉर्म्युलेज माहीत पाहिजेत. त्यानंतर आहे थिअरम, ठीक आहे. टेबल्स बेसिकली तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण टेबलवरच तुम्ही मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे ऑपरेशन्स करू शकता. त्यामुळे टेबल्स तुम्हाला माहीत हवेत. त्यानंतर स्क्वेअर अँड क्यूब. स्क्वेअर ॲटलिस्ट 30पर्यंत तुम्हाला माहीत पाहिजेत, क्यूब ॲटलिस्ट 20पर्यंत तुम्ही लर्न करून ठेवले पाहिजेत. तर रूल्स तुम्हाला माहीत पाहिजेत, फॉर्म्युलेज माहीत पाहिजेत. फॉर्म्युले म्हणजे फॉर एक्झाम्पल A+B होल स्क्वेअर, हे आयडेंटिटी आहे. A² + 2AB + B², ही आयडेंटिटी. म्हणजे अशा टाईपचे फॉर्म्युलेज किंवा इंडायसेस, जे रूल्स आहेत इंडायसेसचे, ते तुम्हाला माहीत पाहिजेत, ठीक आहे. आणि थिअरम्स म्हणजे काय, तर ह्या ज्या सगळ्या प्रॉपर्टीज आहेत किंवा आपण शेप बघतो, जॉमेट्रिक शेप्स, ठीक आहे. रेक्टँग्युलर, ट्रँग्युलर, त्यानंतर स्क्वेअर, ह्याच्या प्रॉपर्टीज आहेत तुम्हाला माहीत पाहिजेत. की ऑल अँगल स्क्वेअरमध्ये काय असतात, 90 डिग्री असतात, त्याच्या ऑल साईड इक्वल असतात. ट्रँगलमध्ये ॲडिशन ऑफ ऑल अँगल्स काय असते, 180 असते. तर ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत. थँक्यू सो मच.